नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। अशी मोठी वांगी घेतली आहेत बघा, मोठी वांगी घ्यायची। हिरवी जर वांगी घेतली तर आणि भरीत चवदार लागतं। तर ही बघा मी तेल लावून थोडं थोडं टोचून दोन वांगी भाजून घेतलेले आहेत। त्यासाठी बघा 2 कांदे घेतलेले आहेत। कढीपत्ता घेतलाय फोडणीसाठी। शेंगदाणे मुठभर शेंगदाणे भाजून कुटून घेतलेत बघा, जास्त बारीक करायचे नाही, मोठे मोठेच ठेवायचे। जिरे मोहरी 1 चमचा घेतलेला आहे। चवीपुरतं मीठ आहे। थोडासा पुदिना घेतलाय, पण तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालते। कोथिंबीर घेतलेली आहे। 1 गड्डी लसूण सोलून घेतलाय आणि 10 ते 12 मिरच्या हिरव्या भाजून घेतलेल्या आहेत बघा, कारण हे आपल्याला कुटून घ्यायचे। तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी घेतल्या तरी चालतात, बिन तिखटाच्या घेतल्या तरी चालतील। आणि तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी। आता मी तुम्हाला ना हे वांगण भाजून दाखवते। तर वांग स्वच्छ धुवून पुसून घेतले बघा। त्याला असं सुरी खुपसून घ्यायची, चांगले आतपर्यंत टोचून घ्यायचं, म्हणजे वांगण सगळ्या बाजूनं भाजलं जातं। देठाच्या बाजूला जरा जास्त टोचायचं, कारण आतपर्यंत भाजतं। मग देठ काढून कधी भाजायचं नाही, देठाचं कडं भाजायचं, देठातनं चव असते। मग त्यामुळे तसंच भाजायचं अख्खंच बघा। तसं टोचून टोचून सगळ्या बाजूनं घेऊया आपण याला। सगळीकडून बघा टोचून घेतलेलं, तर ह्याला थोडंसं तेल लावायचं, सगळ्या बाजूने चांगलं लावून घ्यायचं। आणि मी गॅसवर बघा आता जाळी ठेवलेली आहे। आता ह्याच्यावर हे फिरवून फिरवून मी वांग भाजून घेणार आहे। तर सगळ्या बाजूनं गोल गोल फिरवून वांग भाजून घ्यायचं। वांग बघा सगळीकडून गोल गोल फिरवून बघा मी भाजून चांगलं घेतलेलं आहे। तर बघा सगळ्या बाजूनं असं भाजून घ्यायचं चांगलं। फास्ट गॅस करायचं नाही, स्लो गॅसवर जाळी ठेवून असं भाजलं ना एकसारखं हलवून हलवून, तर चांगलं भाजतं। आता हे थोडं थंड झालं का नाही, हे तर मी पहिलेच भाजून घेतलेलं, कारण व्हिडिओ लई मोठी होती। आता हे ना थोडं थंड झालं का नाही की मी ह्याचं सगळं काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। आपण काय करायचं माहिती आहे, ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि हा थोडासा पुदिना खलबत्त्यात मी टेचून वांगीना त्याचे सोलून घेणार आहे। आता सगळे पूर्णपणे सगळं त्याचं काळं काढून घ्यायचं आणि हे टेचून ह्यात मी ह्याच्या संग पुदिना बी टाकणार आहे, म्हणजे ह्याचा अर्क चांगला उतरल। आणि मग मी तुम्हाला दाखवते। वांगी बघा पूर्ण सोलून घेतलेले आहेत। तर आता ह्याचं देठ काढून घ्यायचं असं हातानं, शिजलं नाही चांगलं तेवढ्यासाठी टोचायचं बघा, आता असं देठ निघतं। आणि ह्याला ना पूर्णपणे आपण कुस्करून घ्यायचं आहे बघा चांगलं। मॅश केलं की नाही असं चांगलं तर होतं बघा। तर मी आता हे सुरीनंच करणार आहे बघा। आता असं कुस्करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं। तुम्हाला पाहिजे असलं तर ना बारीक करून घ्यायचं एकदम, पण हे असं छान लागतं बघा खायला। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। थोडंसं तेल ना 1.5 चमचा टाकूया, चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात जिरे आणि मोहरी बघा 1 छोटा चमचा घेतलेला आहे। त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि कांदा टाकायचा। कांदा चांगला भाजून घ्यायचा बघा, कलर चेंज होस्तोवर। कांदा बघा असा भाजलेला आहे, असा भाजायचा कलर चेंज होस्तोवर। आता ह्याच्यामध्ये बघा ह्या मिरच्या आणि मी लसूण बघा हे टेचून घेतलेलं आहे। लय बारीक केलं नाही, असं मोठं मोठं टेचलेलं आहे। तर त्यामुळे काय होतं, भरीत ना चवीला लय छान लागतं। जरा ना मी ही तुम्हाला वेगळी पद्धत करून दाखवलेली आहे। तर आता हे आपण चांगलं भाजून घेऊया। परतून घेतले बघा चांगलं, हे चांगलं परतून घ्यायचं आणि मिरचीना भाजून कुटायची, कच्ची नाही कुटायची। आता ह्याच्यामध्ये ना आपण हे वांगे टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं। आता ह्याच्यातच बघा मी शेंगदाण्याचं कुटणा भाजून कुटलेलं आहे, ते पण टाकून घेऊया। कोथिंबीर हे जे ना वांग्याच्या भरीत नाही लय चवीला चांगलं लागतं, अशा पद्धतीने जर केलं तर। मीठ टाकूया आणि चांगलं परतून घेऊया एकसारखं हलवून चांगलं बघा। आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे बघा चांगलं। आणि आपण याला ना चांगलं 1-2 मिनिट न्यायला चांगलं एकसारखं बारीक गॅसवर परतून घेऊया। मग बघा तर इतकं छान लागतं ना, भाकरीवर खा, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीवर खा, चपातीवर खा, चवदार असं लागतं। तर आपण त्याला 1 मिनिटभर परतून घेऊया चांगलं बघा। 2 मिनटं एकसारखं स्लो गॅसवर मी चांगलं परतून घेतलेलं आहे। ह्याला कसं लोखंडाची तवा, लोखंडाची कढई, मग त्यात आणि हे जर बनवलं ना असं बिडाचं काय पण, तर त्यात
बिडाची कढई म्हणा, तवा म्हणा, तर एकदम चवीला एक तर छान लागतं नाही. तर तुम्हाला ही काहीतरी वेगळी मी पद्धत दाखवली आहे. जर आवडलं तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.